MH07 ऑटोमोबाईल्स। आमच्याकडे सर्व प्रकारची टू व्हीलर्स रिपेअर्स आणि सर्व्हिसिंग करून मिळेल। आमचा पत्ता ओमकार डिलक्स समोर, उद्यमनगर, कुडाळ। संपर्क 84 12 93 71 65। माननीय राज्यपालजींच्या विधानाशी आम्ही सहमत नाही। महाराष्ट्राच्या विकासामध्ये आणि वाटचालीमध्ये मराठी माणसाचं जे कार्य आहे, जे श्रेय आहे, ते सर्वाधिक आहे। आणि उद्योगाच्या क्षेत्रात देखील मराठी माणसाने जी प्रगती केली आहे, आज ती जगभरामध्ये मराठी माणसाचं नाव झालेलं आहे। हे खरंच आहे की वेगवेगळ्या समाजांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला नाकारता येणार नाही। गुजराती समाज असेल, मारवाडी समाज असेल, इतर कुठला समाज असेल, पण महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये मराठी माणसापेक्षा मराठी उद्योजक असतील, मराठी साहित्यिक असतील, मराठी वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक असतील, यांचा सहभाग हा सर्वात जास्त आहे। मला असं वाटतं की एकूणच या संपूर्ण बाबीला आपण जर बघितलं तर कुठेतरी एखाद्या समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर अनेक वेळा अतिशयोक्ती अलंकार हा वापरला जातो। तशाच प्रकारे माननीय राज्यपाल बोलले आहेत। मला विश्वास आहे की त्यांच्याही मनामध्ये मराठी माणसाबद्दल श्रद्धा आहे आणि त्यांनाही हे पूर्णपणे याची जाणीव आहे की मुंबई किंवा महाराष्ट्राच्या विकासात, या देशाच्या विकासात मराठी माणसाचा सहभाग हा सर्वाधिक मोठा आहे। राज्यपालांनी यापूर्वी सावित्रीबाई आणि ज्योतिबांबद्दल जे वक्तव्य केलं आणि आता पुन्हा एकदा मराठी माणसाबद्दल वक्तव्य केलं, त्यामुळे हे सगळं जाणीवपूर्वक केलं जात आहे। महाराष्ट्र इतका दुधखुळा नाही असं राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे आणि राज्यपालांना हटवण्याची मागणी देखील केली जाते। असं आहे की राज्यपाल काय बोलले आहेत त्या संदर्भात राज्यपाल खुलासा करतील, मात्र आम्ही त्या मताशी सहमत नाही, मी स्पष्टपणे सांगितले। सर, अनेक भागामध्ये ओला दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे। अजित पवार यांनी आपल्यावरती टीका केलेली आहे की उंटावर बसून शेळ्या हाकलण्यासारखा प्रकार केला जातो, मात्र जागेवरती जाऊन त्याची परिस्थिती पाहत नाही। मला याचा आनंद आहे की किमान विरोधी पक्षात गेल्यावर तरी अजितदादांना विदर्भाची आठवण झाली, ते त्या ठिकाणी गेले। सत्तेत असताना गेले असते तर आमचं काम आहे लोकांना मदत करणं। मी कालही सांगितलं त्यांच्या सरकारने जेवढ्या वेळात मदत केली त्याच्या 1.5 वेळेमध्ये आम्ही मदत करतो। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।